माय यूट्यूब फॅमिली कशी आहे तुम्ही? सोडली जेली हायली पिली निदोली उठवली कित कोताई अजून देखून निधो नाही. उठाय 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 आव येला तुमचो मोगाचो मारियो. हाय कोतोन तुत्रा गुस्सो दे निचितना सागर चाइना हूँ मारे रात्र दिसती पट्टा सगळ्या दिसते पट्टा तजू जाऊना असा माडू बायलुडी सस्ता वेदे कुणी दिसता तजू जाऊना असा माडू. इतल्याच. थँक्यू. अरे पडला ना काय नाही बॉर कोरमुट तुमकां सगळ्या मोग आसूं आनी आमी सगळीं एकवटान रावया.